डरो मत, वक्त सबका आता है। दूरदर्शन का आया ना तो तुम्हारा भी आ जाएगा। पंक्तीला येणारच कौतुक करावं, पंगत कोणी घालीन जेव्हा माणसं नको का? आता आज तुमची पंगत नशिबान का म्हणून ठरली, रविवार आला। टिकटॉक एक जंगल है और मशाल आ चुकी है तो समझ लो जंगल में आग लगने वाली है। काय होतंय भाऊ? काय हाजरीला माणसं ठेवली तर चालतील का? लय बोर होत राव रोज रोज। मी येत जाईन ना रोज। तू आठवडाभर तरी जगशील होईल। पहिले मी अभ्यास करत नव्हतो, मग मी हुशार मुलांसोबत राहणं चालू केलं, आता ते पण अभ्यास करत नाही। तुम्हारे बात करने के तरीके से लगता है तुम एक जरूरी चीज भूल रहे हो, अपनी औकात। देखो दुश्मन तो बहुत हैं, गिनती नहीं है, पर वो क्या है ना, शेर का शिकार कुत्तों से होता नहीं है। मला सांगा, गाडी पिकडली तर आपण काय बोलतो? गाडी बंद आहे। पोरगी पिकडली तर आपण काय बोलतो? पोरगी चालू आहे। माझ्याकडे रागानं बघू नको असून, माझ्याकडे रागानं बघू नको असून, तुला माहिती आहे मी तुला घाबरतो। यानेच माझ्या आई बाबाचे अंगठे घेतले होते ना तुझ्यासाठी सात बारेवर। तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या, आम्ही तुम्हाला खाणारच ना। मी साधी नद घातली तर तू वितळून जातोस, मग विचार कर तुझ्या समोर हिरवा चुडा आणि नववारी घालून आल्यावर तुझं काय होईल। समुंदर को बड़ा घमंड था कि वो सबको डुबा सकता है, इतने में तेल की एक बूंद आ गिरी। एका बाईच्या पुरीचं नाव फजी थी, कीर्तन संपलं तिची पोर चुकली, जी भेटन त्याला म्हणायची ए बाबा माझी फजिती पाहिली का? तुम्हाला तर माझी चप्पल सापडला तर तुही काय फजिती? 47% मार्क दहावीला पडले, तू सायन्सला ऍडमिशन घ्यायला निघाला म्हणजे तुला अक्कल येतो काय? कपडे काढून आणला पाहिजे, ही तर 77 वाले बोंबला धिंडत आणि तुम्ही 47 च्या अगरबत्ती कुठून लावतो? टॉन घ्या, आर्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाय कामाशी। कुछ दोस्त पकौडे जैसे होते हैं, थोड़ा सा ध्यान ना दो चल जाते हैं। सरकार आ सरकार। कुछ लाइंस मेरे दोस्त तेरे लिए, कि दुनिया में हर चीज का अलग स्वाद है, सब आबाद है, बस एक तू बर्बाद है, और तुझे लगता है कि हमारा रिश्ता अगर सिर्फ दोस्ती का है तो तू गलत है, तू मेरी औलाद है। आता त्या पोराला 100 फुकाट मिळाल्यामुळे ते हरिपाठ करीन का क्वार्टर बीन? क्वार्टर बीन ते भांगर झालं, ते लागलं का आम्हाला? पडलं पुरीच्या प्रेमात, पुरगी भंगार, 3 पोरांनी पाशी गेले, चौथं बी लागलं तिला। जब हम आएंगे गर्मी थोडी बढ जाएगी। वो हर बार तुम्हें अपनाएंगे चाहे तुम हर बार उन्हें ठुकरा देना, वो हर बार तुम्हें अपनाएंगे चाहे तुम हर बार उन्हें ठुकरा देना, अगर माँ बाप से बड़ी कोई मोहब्बत मिली तो मुझे जिंदा दफना देना।